विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर सध्या बोलतायत, थेट जाऊया तिकडे. अटक करणं, तडीपार करणं, अगदी राज ठाकरे साहेबांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणं ही अतिरेकी कारवाई नाही का? तुम्ही त्या अगोदर तुम्ही बोलावलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, काय तुमचं म्हणणं आहे, सुप्रीम कोर्टाचा काय आदेश आहे, योगी सरकारने कशा पद्धतीनं केला, आपल्याला काय करता येईल, पाहिजे तर सर्व पक्षीयांना त्या ठिकाणी बोलवा. परंतु त्या ठिकाणी अशा प्रकारची भूमिकाच नाही. आमचं राज्य आहे, गृहखाता आमचं, पोलीस आमचे आहेत. तुम्हाला पाहिजे तसं आम्ही त्या ठिकाणी दट्ट्या मारून वागवू शकतो ही एक अहंकारी भूमिका या ठिकाणी सरकार दाखवताना दिसते. अजित पवार असं म्हणतात की हे आताच राज ठाकरे भोंगे भोंगे का करायला लागले, ते भोंगे भोंगे करून राज्य सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करतात. भोंग्याचा विषय काढून कोणाच्याही घरात रोजी रोटी मिळणार नाहीये, सध्या रोजी रोटीवर लक्ष द्या, त्यांनी भोंगे हा विषय बंद करावा. भोंगे हा विषय आताचा नाही, ज्या सरकारमध्ये मांडीला मांडी लावून बसलेत अजित पवार साहेब, त्या आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भोंग्यांच्या विषयी सातत्यानं भूमिका मांडली याचा विसर अजित पवारांना पडल्याचा दिसतंय. आणि दुसरं काय विचारलं? दुसरं हा रोजीरोटी, जसं भोंग्यांनी रोजीरोटी मिळणार नाही हे जरी सत्य असलं तरी त्या ठिकाणी तो सामाजिक प्रश्न म्हणून पुढे आलाय, ज्याचा त्रास होऊ नये, प्रदूषण, ध्वनी, आणि या राज्यात देशात कायदा सगळ्यांना समान आहे, या भूमिकेतनं त्या ठिकाणी काम व्हावं ही अपेक्षा आहे. आणि जर भोंग्यांनी रोजीरोटी मिळत नाही तर इफ्तार पार्टीला जाऊन टोप्या चढवून रोजीरोटी मिळते का, याचंही उत्तर द्यावं ना. त्याप्रमाणे त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की तुम्ही उत्तर प्रदेशचं जर उदाहरण देत आहे तर उत्तर प्रदेशमध्ये योगींनी मंदिरावरची देखील भोंगे काढलेले आहेत, तर तुम्ही या प्रकारची मागणी का करणार आहात? एक लक्षात ठेवा, कायदा हा सगळ्यांना समान असतो आणि त्याच्यामुळे कायदा मुस्लिमांना वेगळा, हिंदूंना वेगळा असं होऊ शकत नाही. परंतु आता हिंदू धर्मीयाची लोक कुठेच मंदिरावर वगैरे अनधिकृत भोंगे लावत नाहीत. तुम्ही परवानगी घेऊन ज्या भोंगे लावण्याची जी काही सिस्टीम असेल त्या पद्धतीनं काम करा. आणि स्वाभाविक आहे, या देशात सगळ्यांसमान कायदा असेल आणि त्याची नियमावली ठरवतील जी हिंदू धर्मीयांना सुद्धा लागू असेल. असं आम्ही कधीच म्हणणार नाही की त्यांना फक्त तुम्ही भोंगे काढा आणि सगळ्यांना सोडा. उत्तर प्रदेशला जे केलं आहे तो पॅटर्न तुम्ही बघून घ्या ना, चांगलं त्या ठिकाणी बघायला काय वेळ आहे. दरेकरजी, प्रश्न आता उपस्थित राहतो की संजय राऊत असतील किंवा शिवसेनेचे इतर किंवा महाविकास आघाडीचे नेते सुद्धा प्रक्षोभ वक्तव्य करतात, प्रेसमध्ये बोलतात, हे करतात, त्यांच्यावर इमिजिएट गुन्हे दाखल नाही आहेत. पण दुसरीकडे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यासाठी आहेत राज ठाकरेंवरचीच आक्रमक कारवाई इमिजिएट करत आहेत, यामागे हा भावांमधला आकस आहे का एका राजकीय नेत्याला मुद्दामून अशा स्वरूपात कॉर्नर करण्याचा प्रयत्न? याला लागूनच आता पण मुख्यमंत्रीच गृह खातं ऑपरेट करतात असं वाटतं, वारंवार तुम्ही आरोप करत असता या कारणात.